जय राम कृष्ण हरे, जय जय कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे। सद्गुरू जनार्दन स्वामी चॅरिटेबल ट्रस्टाची श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी हरमल ते पंढरपूर पायीवारी सुवाळ्याक सुरवात जाल्या। कार्तिकी एकादशीक वारी पंढरपुरात पावतली। सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज ट्रस्ट मार्फत दर वर्सा पायीवारी सुवाळ्याचे आयोजन करतात। ह्या पालखी सुवाळ्यात हरमल मांद्रे वाठारांतल्या वारकऱ्यांनी भाग घेतला। सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज हांचे उत्तराधिकारी श्री सद्गुरू तातो महाराज हांच्या मार्गदर्शनाखाला ह्या पायी वारीचे आयोजन केला। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट।